ज्ञानाञ्जनशलाकया चक्षुरुन्मीलितं येन तस्मै श्रीगुरवे नमः। श्रीचैतन्यमनोभीष्टं स्थापितं येन भूतले स्वयं रूपकदा मह्यं ददाति स्वपदान्तिकं। हे कृष्ण करुणा सिन्धो दीनबन्धो जगत्पते गोपेश गोपिका कांता राधा कांता नमोस्तुते। तप्त कांचन गौरंगी राधे वृंदावनेश्वरी वृषभानुसुते देवी हरिप्रिये नमः। ओम विष्णुपदाय कृष्णपृष्ठाय भूतले श्रीमते भक्ति वेदांत स्वामिना इति नामिने नमस्ते सरस्वते देवे गौरवाणी प्रचारिणे निर्विशेष शून्यवादी पाश्चात्य देश तारिणे। जय हो श्री कृष्ण चैतन्य प्रभु नित्यानंद श्री अद्वैत गदाधर श्रीवासादि गौर भक्त वृंद। हरे कृष्णा कृष्ण कृष्णा हरे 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 रामा राम राम हरे हरे। हरे कृष्ण सर्वांना। वाचनाला सुरुवात करण्याआधी प्रभू श्रीकृष्णांच्या चरणी नतमस्तक होऊया आणि त्यांचा आशीर्वाद घेऊया। श्री श्री राधा गोविंदांच्या चरणी नतमस्तक होऊया आणि त्यांचा आशीर्वाद घेऊया। श्रीला प्रभुपादांच्या चरणी नतमस्तक होऊया आणि त्यांचा आशीर्वाद घेऊया। नामनिष्ठ दास प्रभूजींना वंदन करूया आणि माझ्या प्रेरणा पूजा माताजी, मनीषा माताजी आणि अन्वया माताजी यांना वंदन करून आज आपण आपल्या वाचनाची सुरुवात करूया। इस्कॉन श्री राधा गोविंद टेम्पल मंगलुरू यांच्या कृष्ण पूर्ण पुरुषोत्तम भगवान या पुस्तकाच्या मराठीमधील वाचनामध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे। तर आपण आपल्या 20व्या अध्यायाचं वाचन करत होतो। उर्वरित अध्यायाचं वाचन करूया। हरे कृष्ण। श्रील प्रभुपाद की जय। अध्याय 20वा शरद वर्णन। या दृश्याची तुलना कोणत्याही एका मनुष्यावर आसक्त न राहणाऱ्या कामुक स्त्रीशी केली जाऊ शकते। मेघ एका पात्र व्यक्ती समान आहेत, कारण ते पाऊस पाडतात आणि अखिल जीवांना जीवन देतात। एक जबाबदार पात्र मनुष्य अनेक जीवांचे भरणपोषण करतो, उदाहरणार्थ आपले कुटुंबीय तसेच व्यवसायातील कामगार वगैरे। दुर्दैवाने त्याच्याशी घटस्फोट घेणाऱ्या त्याच्या पत्नीमुळे त्याचे संपूर्ण जीवनच कधी कधी उद्ध्वस्त होऊन जाते। जेव्हा पतीच संकटात येतो तेव्हा सर्व कुटुंबाचीच धुळधाण होते। मुले देशोधाडीला लागतात, व्यवसाय नष्ट होतो आणि अशा रीतीने सगळ्याच गोष्टीवर प्रभाव होतो। म्हणूनच कृष्ण भावनेत प्रगती करू इच्छिणाऱ्या स्त्रियांच्या बाबतीत अशी शिफारस केली जाते की त्यांनी आपल्या पतीबरोबर शांततेने राहावे आणि अशा दाम्पत्याने कोणत्याही स्थितीत वेगळे होऊ नये। पती पत्नीने काम प्रवृत्तीवर नियंत्रण ठेवावे आणि आपली मने कृष्ण भावनेत एकाग्र करावी, त्यामुळे त्यांचे जीवन यशस्वी होईल। अखेर या भौतिक जगात मनुष्याला स्त्रीची आवश्यकता नसते आणि मनुष्याला स्त्रीची आवश्यकता असते आणि स्त्रीला पुरुषाची। जेव्हा त्यांना एकत्र यावयाचे असते तेव्हा त्यांनी कृष्ण भावनेत शांततेने एकत्र जीवन जगावे। त्यांनी वेगवेगळ्या मेघ समूहात सतत विजेप्रमाणे चंचल असू नये। कधी कधी मेघांच्या गर्जनेसोबत इंद्रधनुष्य दिसू लागते। हे इंद्रधनुष्य प्रत्यंच्या शिवायच उभे असते। वस्तुतः हरे कृष्ण प्रभूजी। सॉरी हा मी वाचतो। हो चालेल। माझं बरोबर नाही बहुतेक, मग तुम्हाला मध्ये कट होतोय का? हो, आवाज कमी येत होता पण हो येतोय आता। हा मी कधी कधी मेघांच्या गर्जनेसोबत इंद्रधनुष्य दिसू लागते। हे इंद्रधनुष्य प्रत्यंचे विनात उभे असते। वस्तुतः धनुष्याची दोन्ही टोके प्रत्यंचेने बांधलेली असल्यामुळे ते काहीसे अर्धवृत्ताकार स्थितीत असते, परंतु इंद्रधनुष्याला अशी प्रत्यंचा नसतानाही ते सुंदर रीतीने आकाशात स्थिर राहते। त्याचप्रमाणे भगवंत या भौतिक जगात अवतीर्ण होतात तेव्हा ते सामान्य मानवाप्रमाणे वाटतात, परंतु ते कोणत्याही भौतिक बंधनाने बद्ध असत नाहीत आणि ते कोणावरही असत नाहीत। भगवंत भगवद्गीतेत म्हणतात, मी आपल्या अंतरंग शक्तीने अवतीर्ण होतो आणि ती अंतरंग शक्ती बाह्य शक्तीच्या बंधना पलीकडील आहे।
सामान्य जीवासाठी ते जे बंधन आहे ते भगवंतासाठी स्वातंत्र्य आहे. पावसाळ्यात चंद्रज्योत्स्ना ही मेघांमुळे आवृत्त झालेली असली तरी अधूनमधून तिचे दर्शन घडत असते. कधी कधी मेघांच्या हालचालीमुळे चंद्रही चालल्यासारखा वाटतो, परंतु तो स्थिरच असतो. त्याप्रमाणे ज्याने या परिवर्तनशील भौतिक जगाची तादात्म्य केलेले आहे त्याचे आध्यात्मिक तेज मायेने झाकून जाते आणि प्राकृतिक कार्याच्या जडणघडणीसोबत आपणही वेगवेगळ्या जीवनस्थितीतून संचलन करीत आहोत असे त्याला वाटते. याचे कारण म्हणजे मिथ्या अहंकार, आणि हाच मिथ्या अहंकार चंद्रप्रकाश आणि अंधार यांच्यामधील मेघांप्रमाणे भौतिक आणि आध्यात्मिक अस्तित्वातील मध्यस्थ आहे. वर्षा ऋतूत पहिल्याच वेळी जेव्हा आकाशात नूतन मेघ प्रकट होतात तेव्हा त्यांना पाहून मयूर हर्षभराने नृत्य करू लागतात. मयुराची तुलना भौतिक जीवन पद्धतीमुळे त्रस्त झालेल्या व्यक्तींशी करता येते. जर त्यांना भगवंतांच्या प्रेममयी सेवेत संलग्न असलेल्या व्यक्तींची संगत योगायोगाने मिळाली तर ते प्रबुद्ध होतात आणि मयुराप्रमाणे नृत्य करू लागतात. आम्हाला याचा प्रत्यक्षात अनुभव आहे. कृष्ण भावनेत येण्यापूर्वी आमच्या विद्यार्थ्यांपैकी अनेक जण शुष्क आणि विषण्ण अवस्थेत होते, परंतु भक्तांच्या संगतीत आल्याने ते आता हर्षविभोर म्हणून मयुराप्रमाणे नृत्य करीत आहेत. धरतीतून जलपान करून झाडे झुडपे वृक्षवेली यांची वाढ होते. त्याप्रमाणे एखादा मनुष्य तप करून शुष्क होतो, परंतु जेव्हा कठोर तप संपन्न होऊन ते फलद्रूप होते तेव्हा तो परिवार, समाज, प्रेम, ग्रह इत्यादी सह सुखमय जीवनाचा उपभोग घेऊ लागतो. तो नूतन तृणवेलीप्रमाणे टवटवीत होतो. नद्या सरोवरांचे काठ चिखलाने आणि काटेरी झुडपांनी खच्चून भरलेले असतात, तरी बगळे, बदक असे जलपक्षी अशा काठावरून सारखे फिरत असल्याचे दिसून येते. त्याप्रमाणे कृष्ण भावना शून्य संसारी लोक सर्व प्रकारच्या असुविधा सदैव सहन करीत राहतात. कृष्ण भावना भावित असल्याविना कौटुंबिक नव्हे तर कोणत्याही जीवनात मनुष्य कधीही पूर्णपणे सुखी होऊ शकत नाही. श्रील नरोत्तमदास ठाकूर म्हणतात की सदैव भगवंतांच्या दिव्य प्रेममय सेवेत संलग्न असणाऱ्या आणि सदैव भगवान चैतन्यांच्या नामगानात विव्हल झालेल्या भक्तांची संगत आपल्याला निरंतर लाभावी. असा भक्त मग गृहस्थाश्रमी असो वा संन्यासाश्रमी, एका भौतिकवादी व्यक्तीकरता सर्वच लौकिक व्यापार फारच कष्टप्रद असतात, तथापि कृष्ण भावनेतील व्यक्तींकरता सगळे काही यथायोग्य आणि सुखमय वाटते. कधी कधी मुसळधार पावसामुळे शेताचे बांध फुटून जातात. याप्रमाणे कलियुगातील नास्तिकवादी प्रचार वेदाज्ञांचे बंध तोडून टाकतो आणि लोक हळूहळू निरीश्वरवादी होतात. पावसाळ्यात वाऱ्याने मथित मेघ अमृतासमान स्वागतार्थ जलवर्षाव करतात. जेव्हा वेदानुयोगी ब्राह्मण, राजे, रजवाडे तसेच श्रीमंत वैश्यांना मोठमोठी यज्ञ संपन्न करण्याकरता आणि दान देण्याकरता प्रेरणा देतात, तेव्हा ते संपत्तीचे वाटप देखील अमृततुल्यच असते. मानवी समाजाचे ब्राह्मण, क्षत्रिय, वैश्य, शूद्र हे चार वर्ण सहकाराच्या भावनेतून शांततेने राहण्यासाठी आहेत. परंतु या वर्णांना याज्ञिक आणि संपत्तीचे समसमान वाटप करणाऱ्या सुपात्र ब्राह्मणांचे मार्गदर्शन असेल तरच ते शक्य होतील. पाऊस भरपूर पडल्यामुळे वृंदावन पिकलेल्या खजुरांनी, आंब्यानी, जांभळांनी आणि इतर अनेक प्रकारच्या फळांनी भरून गेले. पूर्ण पुरुषोत्तम भगवान श्रीकृष्ण आपले थोरले बंधू श्री बलराम आणि बालमित्रांसोबत नवीन ऋतूंच्या वातावरणाचा आनंद लुटण्याकरता वनात आले. प्रचूर प्रमाणात नवीन गवत मिळाल्यामुळे गायी धष्टपुष्ट झाल्या होत्या. त्यांच्या कासा दुधाने भरल्या होत्या. जेव्हा कधी श्रीकृष्ण त्यांना नावानी हाका मारीत तेव्हा त्या स्नेहभराने
त्यांच्याजवळ धावत येत आणि हर्षभराने त्यांच्या कासातील दूध बाहेर ओसंडू लागेल. वृंदावनातून गोवर्धनाच्या बाजूने भ्रमण करताना श्रीकृष्ण अतिशय प्रसन्न झाली. यमुनेच्या तीरावर आल्यावर तेथील सर्व वृक्ष मध स्रवणाऱ्या मधमाशांच्या पोळ्याने अलंकृत झाल्याचे असल्याचे त्यांनी पाहिले. गोवर्धन पर्वतावर पाण्याचे अनेक धबधबे होते. त्यांच्या पाण्याच्या कर्णमधून ध्वनी सर्वत्र निनादत होता. पर्वतांच्या गुहांमधून डोकावताना देखील श्रीकृष्णांनी तो ध्वनी ऐकला. आता वर्षा ऋतू पूर्णपणे संपला नव्हता, परंतु वातावरणात शरदाचा रंग धारण करू लागले होते. अशा वेळी जेव्हा कधी अचानक पाऊस पडेल तेव्हा वनात असताना श्रीकृष्ण आणि त्यांचे सवंगडी एखाद्या वृक्षाच्या आश्रयाला बसून किंवा गोवर्धन पर्वताच्या एखाद्या गुहेत बसून मधुर पक्व फळांचा आस्वाद घेत मोठ्या आनंदाने गप्पा गोष्टी करीत. कधी कधी श्रीकृष्ण आणि बलराम यांच्याकरता यशोदा माता फळे, मिठाई आणि दहीभात वनात पाठवून देत असे. श्रीकृष्ण यमुना काठावरील एखाद्या शिळेवर बसून सर्व सवंगड्यांना एकत्र बोलावून घेते. ते सर्व मिळून फळे, मिठाई आणि दहीभाताचा आनंद घेत असतानाच कुरणातून चढणाऱ्या गायी, वासरे, बैल यांकडे लक्ष देत आपल्या पृष्ठकांमुळे गायी उभ्या राहून थकल्यासारख्या होत तेव्हा खाली बसून रवंत करीत. त्यांना पाहून श्रीकृष्णांना अत्यानंद होईल. वर्षा ऋतूतील पावसामुळे वनाला आलेली शोभा पाहून श्रीकृष्णांना अभिमान वाटे. अर्थात हे निसर्ग सौंदर्य शेवटी त्यांच्या निजशक्तीचेच प्रदर्शन आहे. अशा वेळी वर्षाकालीन निसर्गाच्या विशेष कौशल्याचे ते कौतुक करू लागत. भौतिक शक्ती किंवा निसर्ग कार्य करण्यात स्वतंत्र नाही असे भगवद्गीतेत म्हटले आहे. निसर्ग श्रीकृष्णाच्या अध्यक्षतेखाली कार्य करतो. ब्रह्मसंहितेत देखील या वस्तुस्थितीची पुष्टी होते. तेथे म्हटले आहे की दुर्गा म्हणून ओळखली जाणारी भौतिक प्रकृती श्रीकृष्णाची छाया म्हणून कार्यरत असते. श्रीकृष्णाच्या आज्ञेप्रमाणे भौतिक प्रकृती कार्य करते. म्हणूनच वर्षा ऋतूने निर्माण केलेले निसर्ग सौंदर्य श्रीकृष्णाच्या संकेतावरून प्रत्यक्षात आले होते. अशा रीतीने श्रीकृष्ण आणि बलराम वर्षा ऋतूने प्रदान केलेल्या देणग्यांचा आस्वाद घेत असतानाच हळूहळू शरद ऋतूचे आगमन झाले. सर्व जलाशय स्फटिकासारखे निर्मळ झाले. सर्वत्र प्रसन्नता आणि टवटवीत आणणारा मंथर पवन वाहू लागला. शरदाच्या आगमनाने गगन स्वच्छ निरभ्र झाले. त्याने स्वाभाविक नीलवर्ण धारण केला. वनातील स्वच्छ जलाशयातून ती असंख्य कमळ पुष्पे उमलून आली होती. त्यांची शोभा योग प्रक्रियेतून पतित होऊन पुन्हा आध्यात्मिक जीवन प्राप्त करून सुंदर झालेल्या व्यक्तीप्रमाणे झाली होती. शरद ऋतूचे आगमन होताच प्रत्येक गोष्ट स्वभावतः सुंदर बनते. त्याप्रमाणे कृष्ण भावनेत आलेली भौतिकवादी व्यक्ती शरद ऋतूतील जलाशयातील पाण्याप्रमाणे आणि गगनाप्रमाणे स्वच्छ होते. शरद ऋतू आकाशातील कृष्ण वर्णाचे मेघपटल काढून घेतो. या काळात जलातील दूषित पदार्थ जाऊन ते स्फटिकासारखे स्वच्छ होते. भूपृष्ठ देखील अतिशय निर्मळ झालेले असते. त्याचप्रमाणे कृष्ण भावनेचा स्वीकार करणारी व्यक्ती अंतर्बाह्य निर्मळ होत असते. म्हणूनच श्रीकृष्णांना हरी म्हणून ओळखले जाते. हरी म्हणजे काढून घेणारा. कृष्ण भावनेचा स्वीकार करणाऱ्यांच्या सर्व अमंगल सवयी श्रीकृष्ण तात्काळ काढून घेतात. शरदातील मेघ श्वेतवर्णाचे असतात, कारण त्यांच्यात जल असत नाही. त्याप्रमाणे सेवानिवृत्त व्यक्ती कौटुंबिक दायित्वातून मुक्त झाल्यामुळे पूर्णपणे कृष्ण भावनेचा स्वीकार करून सर्व चिंतामधून मुक्त होतो. शरद काळात कधी कधी धबधबे पर्वतावरून स्वच्छ पाण्याचा पुरवठा करतात आणि कोठे कोठे
ते थांबतात. त्याप्रमाणे थोर साधू पुरुष कधी कधी शुद्ध ज्ञानाचे वितरण करतात आणि कधी कधी मौन पाळतात. वर्षा ऋतूतील पावसामुळे पाण्याने तुडुंब भरलेली लहान लहान तळी शरद ऋतूत क्रमशः कोरडी होतात. त्याच्यातील लहान लहान जलचरांना मात्र एखाद्या भौतिकतेने जखडून गेलेल्या मनुष्याला ज्याप्रमाणे आपल्या आयुष्याचा दिवसेंदिवस क्षय होत असल्याचे समजत नाही, त्याप्रमाणे त्यांचे जलाशय दिवसेंदिवस ऱ्हासाकडे चालले असल्याचे समजू शकत नाही. अशा व्यक्ती संपत्ती, पशु, मुले, पत्नी, समाज, मैत्री यांच्या संरक्षणातच अधिकाधिक व्यस्त राहतात. लहान लहान जलाशयातील पाणी नष्ट होत गेल्याने आणि शरद ऋतूतील सूर्याच्या प्रखर उष्णतेमुळे जलाशयातील लहान जीव अतिशय त्रस्त होतात. असंयमित व्यक्तीची देखील अशी स्थिती होते. जीवनाचा उपभोग घेण्यात आणि स्वकीयांचे पालनपोषण करण्यात असमर्थ असल्याने असे लोक सदैव त्रस्तच असतात. पावसाळ्यातील दलदल वाढलेली भूमी आता सुकत जाते आणि नवीन टवटवीत वनस्पती कोमेजू लागतात. त्याप्रमाणे ज्यांनी कृष्ण भावनेचा स्वीकार केला आहे त्यांच्या पारिवारिक सुखोपभोगाच्या सर्व इच्छा हळूहळू क्षीण होत जातात. शरद ऋतूंचे आगमन झाल्यामुळे मनुष्य सामान्यपणे प्रशांत होतो. त्याप्रमाणे कृष्ण भावनेत उन्नती केल्यावर व्यक्ती प्रकृतीच्या 3 गुणांनी अत्तप्पर प्रक्षुब्ध होत नाही. शरद ऋतूच्या काळात कृषक शेतात बांध टाकून तेथेच पाणी साठवण्याची व्यवस्था करतात आणि त्यामुळे शेतातील पाणी बाहेर वाहून जाऊ शकत नाही. अशा वेळी नवीन पाऊस होण्याची आशा पूर्ण मावळलेली असते आणि म्हणून शेतात असेल त्याचे त्यांना संरक्षण करावयाचे असते. त्याप्रमाणे अध्यात्मात उन्नत झालेला मनुष्य आपल्या इंद्रियांचा संयम करून आपल्या शक्तीचे संरक्षण करतो. असा निर्देश दिला जातो की मनुष्याने वयाच्या 50व्या वर्षी कौटुंबिक जीवनातून निवृत्त व्हावे आणि शारीरिक शक्ती कृष्ण भावनेतील प्रगतीसाठी उपयोजिता यावी म्हणून तिचा संग्रह करावा. आपल्या इंद्रियांना नियंत्रणात ठेवण्यात समर्थ होऊन त्यांना मुकुंदांच्या दिव्य प्रेममयी सेवेत संलग्न केल्याविना कोणालाही मोक्ष प्राप्त होऊ शकत नाही. शरदकाळात दिवसा सूर्य अतिशय ताप देतो, परंतु रात्री मात्र शीतल शुभ्र चांदण्यामुळे लोकांना दिवसभराच्या थकव्यापासून विसावा मिळतो. तद्वत मुकुंद भगवंतांचा आश्रय घेणाऱ्या व्यक्तीचा देहात्म धारणा रूपी थकवा दूर होतो. अर्थात त्याची आत्मविषयक मिथ्याधारणा दूर होते. एकमेव मुकुंद श्रीकृष्णच वज्रांगणांना सांत्वना देणारे आहेत. व्रजांगणांना सांत्वना देणारे आहेत. वृंदावनातील गोपांगना श्रीकृष्णाच्या विरहाग्नीने नेहमीच दग्ध झालेल्या असतात. परंतु जेव्हा त्या शारदीय रात्रीच्या चांदण्या श्रीकृष्णांना भेटतात तेव्हा त्यांच्या विरहतापाचे देखील पूर्णपणे शमन होते. रात्री आकाश जेव्हा निरभ्र असते तेव्हा त्या स्वच्छ निळ्या आकाशात तारका सुंदर रीतीने लुकलुकत असतात. त्याप्रमाणे जेव्हा कोणी कृष्ण भावनेत वस्तुतः स्थित होतो तेव्हा तो सर्व प्रदूषणापासून स्वच्छ होऊन शरद काळातील आकाशातील चांदण्याप्रमाणे अंतर्बाह्य सुंदर होतो. वेद जरी योगसिद्धीचा त्या आणि यज्ञ करून काम्य कर्मामध्ये संलग्न होण्याच्या ज्ञानाचा पाठपुरावा करीत असतील तरी वेदांच्या अत्यांतिक हेतूचे भगवद्गीतेत प्रतिपादन करण्यात आले आहे. मनुष्याने वेदांच्या सखोल अभ्यासांची कृष्ण भावनामृताचा स्वीकार करावा. कृष्ण भावनेतील भक्तांच्या शुद्ध हृदयाची तुलना शरद काळातील निरभ्र आकाशाची केली जाऊ शकते. या ऋतूत स्वच्छ आकाशात
तारकांसमवेत चंद्र फारच तेजस्वी दिसतो. भगवान श्रीकृष्ण चंद्र स्वतः यदुवंशरूपी आकाशात उदित झाले आणि तारकांसमूहांचे वेढलेल्या चंद्राप्रमाणे त्यांची यदुकाल त्यामध्ये शोभा झाली. जेव्हा कधी वनात सर्वत्र फुले उमटलेली असतात तेव्हा तेथील आल्हाददायक सुगंधी पवन ग्रीष्म आणि वर्षा ऋतूत त्रासलेल्या मनाला मोठा प्रमुदित करणारा असतो. परंतु दुर्दैवाने असा गुणवान पवन मात्र प्रजांगणांना सुख देण्यात असमर्थ ठरला, कारण त्यांची हृदये एकमेव श्रीकृष्णांना समर्पित होती. जनसामान्य त्या शारदीय सुख समीराच्या स्पर्शसुखाचे आस्वादन करूही शकतील, परंतु श्रीकृष्णाच्या आलिंगनापासून दूर असलेल्या गोपी मात्र मुळीच सुखी होऊ शकल्या नव्हत्या. शरद ऋतूचे आगमन होताच सर्व गायी, हरिणी, पक्षिणी आणि सामान्यतः सर्वच माजी वर्गाने धारण केला, कारण सामान्यपणे या ऋतूत सर्व पती समुदाय कामासक्त झालेला असतो. अशा गर्भवतींची तुलना भगवदाशीर्वादाने जीवनाच्या अंतिम ध्येय प्राप्तीचे वरदान लाभलेल्या अध्यात्मवाद्यांची होऊ शकते. श्रील रूप गोस्वामींनी त्यांच्या उपदेशामृत ग्रंथात संदेश दिला आहे की मनुष्याने अतिशय उत्साहाने, निश्चयाने, धैर्याने भगवंतांची प्रेममय सेवा करावी. त्याने नियमांचे पालन करावे, भौतिक प्रदूषणापासून स्वतःला शुद्ध राखावे आणि सदैव भगवत भक्तांच्या संगतीत राहावे. आपण थांबूया प्रभूजी इथे आणि मग चालेल. उर्वरित अध्यायाचं वाचन आपण उद्या करूया. चालेल. चालेल. मी प्रार्थना म्हणते आणि मग आपण ठीक आहे. थांबूया.